हेलो डियर स्टूडेंट्स, टुडे वी आर गोइंग टू डिस्कस सम इम्पॉर्टेंट क्वेश्चंस फ्रॉम दिस चैप्टर हेल्थ एंड डिसीजेस. दिस क्वेश्चंस आर गिवन ऑन योर पेज नंबर 7 and 8 ऑफ योर टेक्स्ट बुक. जे तुम्हाला इन्फॉर्मेशन त्याचे आन्सर्स हे तुमच्या वर्ड्समध्ये लिहिणं एक्सपेक्टेड आहे. सो आपण डिस्कस करूयात. यू कॅन राईट द आन्सर्स इन युअर ओन वे, की फक्त तुम्हाला कळालं पाहिजे की इथं तुम्हाला काय लिहिणं एक्सपेक्टेड आहे. जे आता बघा, आपला जो नवीन पॅटर्न आलेला आहे, चेंज झालेला सिलॅबसचा, तर त्याच्यामध्ये जे आन्सर्स ह्याच्या आधी कसं असायचं की दिलेलं आहे ते जस्ट तुम्ही लर्न केलं, समजू अगर न समजू, तुम्ही नुसतं लर्न करून त्याची ॲज इट इज आन्सर्स दिलीत तरी तुम्हाला चांगले मार्क्स हे मिळायचे. पण आता जे तुमचं पॅटर्न आहे त्याच्यानुसार जर तुम्हाला एखादी कन्सेप्ट कळाली असेल तरच तुम्हाला त्याच्यावरच्या क्वेश्चनचे आन्सर्स हे देता येणार आहेत. म्हणजे जो काही पार्ट तुमच्या सिलॅबसमध्ये दिलेला आहे त्याच्याशी रिलेटेड बरीचशी एक्झाम्पल्स अशी असतात की जी तुमच्या डे टू डे लाईफमध्ये तुम्ही ऑब्झर्व करता आणि तिथं तुमचं नॉलेज तुम्ही कसं इम्प्लिमेंट कराल, अशा पद्धतीचे प्रश्न हे बरेचदा तुम्हाला विचारले जातात. कारण आपण आतापर्यंत असं ऐकत आलो आहे की जे पुस्तकी ज्ञान असतं त्याच्यापेक्षा व्यवहारिक ज्ञान हे वेगळं असतं, पुस्तकातल्या नॉलेजचा तुम्हाला डे टू डे लाईफमध्ये यूज होत नाही. बट हे काही अंशी खरं आहे, पण काही बऱ्याच ठिकाणी आपण जे इथं शिकतो हे आपण डे टू डे लाईफशी देखील कोरिलेट करता आलं पाहिजे तुम्हाला, आणि त्यासाठी म्हणून हा तुमचा सिलॅबस थोडासा आपण चेंज केलेला आहे. आता इथे काय दिलेलं आहे की वेअर डू यू सी द वॉटर लॉग्ड मटेरियल्स. पेज नंबर 7 वरती काही पिक्चर्स दिलेत, काही कॅन्स आहेत, गार्बेज आहे, हां, असे वेगवेगळे इथं जे मटेरियल्स तुम्हाला दिसत आहेत ते सगळे तिथं दिलेले आहेत. आणि ते कुठं दिसतात असा तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे. बरेचदा आपल्याला माहिती असतं हे काय आहे, बट तुम्हाला हे माहिती नाही की त्याचं आन्सर रिप्रेझेंट कसं करायचं आहे. सो ते रिप्रेझेंटेशन ऑफ आन्सर आज आपण बघूयात कशा पद्धतीनं तुम्हाला करणं एक्सपेक्टेड आहे. जसं ते चित्र तिथं तुम्हाला दिलं आहे पेज नंबर 7 वरती तसं सेम तुम्हाला दिलं जाईल आणि अशा पद्धतीचा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाईल. हे जे मी इथं लिहिलेलं आहे हे पण तुम्हाला नसेल, हा फक्त क्वेश्चन तुम्हाला दाखवला जाईल आणि शेजारी त्याचं पिक्चर असेल आणि त्याचा यूज करून तुम्हाला आन्सर लिहायचं आहे. सो इन दॅट पिक्चर द फर्स्ट पिक्चर इज ऑफ फ्लॉवर पॉट्स. फ्लॉवर पॉट्स तुम्हाला दाखवलेत तिथं आणि हे कुठं दिसतात रे असा क्वेश्चन तुम्हाला जस्ट विचारलेला आहे. आता हे जे फ्लॉवर पॉट्स आहेत आपण कुठं कुठं यूज करतो, घरांमध्ये करतो, ऑफिसेसमध्ये करतो, बरोबर, कमर्शियल बिल्डिंग्स जे असतात, बिझनेस प्लेसेस, ह्या सगळ्या ठिकाणी दवाखाने आहेत, हॉस्पिटल्स, तिथे देखील आपण ह्या फ्लॉवर पॉट्स एक रिक्रिएशनसाठी खूप छान दिसतं, फ्रेश वाटतं, या कारणांसाठी आपण फ्लॉवर पॉट्स हे यूज करत असतो. सो ते तिथं तुम्हाला लिहायचं आहे की फ्लॉवर पॉट हा जो ऑब्जेक्ट आहे तो तुम्हाला कुठं कुठं दिसतो. तर तुम्ही काय काय लिहाल, एक म्हणजे रेसिडेन्शियल एरियाज, अगदीच अवघड वाटलं तर हाऊस होम असं देखील म्हटलं तरी चालेल. रेसिडेन्शियल एरियाज, त्यानंतर ऑफिसेस, अगदी सोप्या सोप्या पद्धतीनं तुम्ही आन्सर याचं लिहू शकता बिकॉज यू हॅव टू राईट इट इन युअर ओन वेज. सो तुम्हाला रेसिडेन्शियल एरिया हा वर्ड नाही आठवला तर घरी असतो, घराला आपण हाऊस किंवा होम म्हणतो, तर ते तुम्ही लिहिलं तरी चालेल. ऑफिसेस झाले, त्यानंतर हॉस्पिटल्स एक सांगितलं तुम्हाला मी मगाशी, ओके, कमर्शियल कॉम्प्लेक्स, या वेगवेगळ्या ठिकाणी हे फ्लॉवर पॉट्स आपण ठेवलेले बघतो. आता ह्याचं रिलेशन, कोरिलेशन एका वस्तूशी, आपल्याला एका घटनेशी जोडायचं आहे ते आपण नंतर बघूयात. आधी हे कुठं कुठं दिसतं आहे एवढं फक्त लिहूया. आता नेक्स्ट जे पिक्चर आहे ते आहे गार्बेज कॅन्स, कचऱ्याच्या कुंड्या. कचऱ्याच्या कुंड्या कुठं कुठं असतात, जिथं जिथं कचरा होतो तिथं आपण डस्टबिन्स जे आहेत आपले ते ठेवलेले असतात. मग अल्टिमेटली ह्या सगळ्या रिजन्समध्ये, ह्या सगळ्या एरियामध्ये हे गार्बेज कॅन्स देखील तुम्हाला दिसून येतात. म्हणजेच घरांमध्ये आहेत, ऑफिसमध्ये, हॉस्पिटलमध्ये, सगळीकडे कचरा पेटे असतात ना. सो इथे देखील तुम्ही हेच ॲज इट इज मेन्शन केलं तरी चालेल की रेसिडेन्शियल एरिया, ऑफिसेस, हॉस्पिटल, कमर्शियल कॉम्प्लेक्स, एटसेट्रा, स्कूल्स, स्कूल्समध्ये तुम्ही सांगू शकता, स्कूलमध्ये इथं तुम्ही फ्लॉवर पॉट देखील मेन्शन करू शकता. जिथे जिथे तुम्ही ह्या वस्तू बघितल्यात ना त्या ठिकाणाची नावं तुम्हाला इथं लिहायची आहेत थोडक्यात. आता गार्बेज कॅन झालं, यूज्ड टायर्स, टायर दिलेत. आता टायर कुठं असणार, एकतर गॅरेजमध्ये किंवा बरेचदा
जे डंपिंग स्टेशन्स असतात आपले उकिरडे ज्याला आपण म्हणतो, तर त्या ठिकाणी देखील हे आपण यूज केलेले टायर्स असे फेकून दिलेले असतात, बरोबर. प्लेग्राउंड असेल, ओपन एखादी स्पेस असेल, अशा ठिकाणी पण यूज्ड टायर्स लोकांनी फेकून दिलेले असतात. सो इथं आपण काय काय मेन्शन करूयात यूज्ड टायर्समध्ये, की गॅरेज, त्यानंतर गार्बेज डम्स, जिथे आपण कचरा टाकतो, त्यानंतर अनक्लीन प्लेसेस, कचरा जिथे टाकतो तिथं तर झालंच, ओपन प्लेसेस, अनक्लीन स्पेसेस, प्लेग्राउंड्स, या ठिकाणी देखील तुम्ही हे यूज्ड टायर्स फेकलेले बघितले असतील, ते तिथं तुम्ही सांगाल. आता वॉटर कंटेनर्स, आपले वॉटरचे जे कंटेनर असतात, कॅन असतात, बॅरल असतात, ओके, ते देखील कुठे कुठे असतात तर आपल्या घरी असतातच, ठीक आहे. त्यानंतर खराब जर झालेले असतील तर ते आपण कचऱ्यामध्ये टाकून दिलेले असतात. सो तिथं देखील आपल्याला काय काय मेन्शन करायचं आहे बघा. वॉटर कंटेनर्समध्ये एकतर चांगल्या कंडिशन असेल तर आपण होममध्ये म्हणूया, त्यानंतर स्क्रॅपमध्ये आपण टाकलेले असतात बरेच वेळेस, खराब झालेले जे कंटेनर असतात ते आपण स्क्रॅपमध्ये टाकून देतो, त्यानंतर गार्बेज डम्प्स, जिथे आपण कचरा फेकून देतो अशा ठिकाणी, रेसिडेन्शियल एरिया, होम नाही म्हटलं तुम्ही, रेसिडेन्शियल एरिया म्हटलं तरीसुद्धा चालेल, आलं लक्षात. आता नेक्स्ट जो आहे क्रीव्ज इन वॉल्स, आता ह्याच्यात क्रीव्ज म्हणजे आपण काय म्हणतो, भेगा ज्या असतात भिंतींना पडलेल्या भेगा, तर ह्या जनरली आपल्या घर ओल्ड जी जर बिल्डिंग्ज असतील एखाद्या तिथे, किंवा जिथे कन्स्ट्रक्शन वर्क चालू आहे अशा ठिकाणी तुम्हाला ह्या भिंतींना पडलेल्या भेगा, चिरा, तिथे जे काही ओपन स्पेस असते हे दिसतं. सो इथे आपण काय लिहूयात की कन्स्ट्रक्शन साईट्स, अँड ओल्ड बिल्डिंग्स, आता हे सगळं झालं. या सगळ्यांच्या थ्रू किंवा हे जे सगळे तुम्ही पिक्चर बघितले, वॉटर लॉग्ड मटेरियल्स म्हणजे काय, जिथे पाणी साचतं अशी जागा, मग ह्या सगळ्या ठिकाणी पाणी हे साठत असतं आपण बघतो नेहमी. आता हे पाणी या ठिकाणी साठल्यामुळे काय हजार्ड्स होतात असा प्रश्न एक पुढे विचारलेला आहे त्याच्या पुढे. मग आता पाणी साठल्यानंतर त्या ठिकाणी काय हजार्ड्स तुम्हाला दिसतील, काय वाटतं तुम्हाला, काय होईल रे तिथं पाणी साठल्यानंतर? येस, तिथे जेव्हा पाणी साठतं तर ड्यू टू दॅट वॉटर लॉग्ड कंडिशन इट बिकम्स अ फेवरेबल प्लेस फॉर ब्रीडिंग ऑफ मस्किटोज, डासांच्या वाढीसाठी पोषक असं वातावरण तिथं तयार होतं, की बिकॉज ऑफ दॅट मल्टिप्लिकेशन ऑफ मस्किटोज, त्यांची वाढ, त्यांची ग्रोथ अशा ठिकाणी होते, आणि अल्टिमेटली त्याच्यामुळे वेगवेगळे जे व्हेक्टर बॉर्न डिसीजेस असतात, मलेरिया आहे, डेंग्यू आहे, बरोबर. सो यासारखे व्हेक्टर बॉर्न डिसीजेस तुम्हाला होऊ शकतात कशामुळे, या वेगवेगळ्या ठिकाणी ह्या ज्या वस्तूंच्या मध्ये जर पाणी साठून राहिलं तर त्याच्यामुळे तिथे डास वाढतात, डासांची ग्रोथ होते, आणि त्यामुळं आपल्याला व्हरायटी ऑफ वेक्टर बॉर्न डिसीजेस हे होऊ शकतात. सो या फर्स्ट ह्या क्वेश्चनचं आन्सर तुम्हाला कळालं. आता येऊयात पेज नंबर 8 वरच्या क्वेश्चनकडे. तिथे देखील टायर ठेवलेले दिसत आहेत तुम्हाला, आणि त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन विचारलं आहे की अंडरस्टँड द गिव्हन डायग्राम अँड एक्सप्लेन. इथे हा जो टायर ठेवला आहे त्याच्यात वरती 3 पिक्चर दाखवलेत की मस्किटोची जे आळ्या आहेत लार्वा त्या, आणि त्याच्यापासून डास तयार झालेले असे 2-3 फिगर्स तिथे दाखवलेत, आणि ही डायग्रॅम काय आहे तुम्हाला काय वाटतं ते दुसऱ्याला एक्सप्लेन करा असा प्रश्न विचारला आहे. अगेन हा सेल्फ रिस्पॉन्स टाईप क्वेश्चन झाला. इथे आपल्याला काय दाखवलं आहे बघा, तिथे तुमचा आन्सरमध्ये मेन पॉईंट्स येणं हे काय काय एक्सपेक्टेड आहे. तर फर्स्ट पॉईंट काय आहे इथे, की टायर्स आहेत, त्या टायर्समध्ये जेव्हा आपण अनक्लीन कंडिशनमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये, किंवा जर तुम्ही त्याला प्रॉपर मेंटेन केली नाही, ती जागा क्लीन केली नाही, स्वच्छ केली नाही, तर द टायर्स बिकम ब्रीडिंग ग्राउंड फॉर मस्किटोज, की तिथे पाणी साठून राहतं आणि त्या साठलेल्या पाण्यामध्ये
मस्किटोची ग्रोथ होते. बघा, आपण बरेचदा जे वेगवेगळे गव्हर्नमेंटचे ऑर्गनायझेशन्स थ्रू आपल्याला सांगत असतात ॲडव्हर्टाईज वगैरेमध्ये की जागा क्लीन ठेवा, पाणी साठवून ठेवू नका, पाण्याचे कंटेनर वेळोवेळी क्लीन करत चला, हे सगळं कशासाठी, तर साठलेल्या पाण्यांमध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे जे मस्किटोज आहेत ते ब्रीड होतात की ज्याच्यामुळं आपल्याला डिसिजेस होऊ शकतात. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट, वॉटर गेट्स अक्युम्युलेटेड इन द टायर्स. अल्टिमेटली जर तिथे तुम्ही प्रॉपरली क्लीनलीनेस मेंटेन ठेवला नाही तर आता ते टायरची रचना कशी असते बघा, गोलाकार असतं, आतमध्ये पूर्ण ते पोकळ असतं आणि त्याच्यामध्ये इझिली वॉटर हे साठवू शकतं. आता त्या टायरचं जे डिझाईन आहे ते डिझाईन पण अशा पद्धतीचं असतं की तिथे बाहेरच्या पूर्ण हे गोलाकार असं आहे ना, सो बाहेरच्या वातावरणाचा त्याच्यावरती कमीत कमी इफेक्ट होईल आणि त्याच्यातली जी हीट किंवा एक टेम्परेचर जे आहे ते मेंटेन राहतं. मेंटेन म्हणण्यापेक्षा एक वार्मथ तिथे मिळते की ज्याच्यासाठी किंवा डासांच्या वाढीसाठी ते एक पोषक असं वातावरण त्या टायरमध्ये फॉर्म होतं. त्याची जी काही गोल अशी रचना असते, स्ट्रक्चर असतं, शेप असतो, त्या शेपमुळे. आता फेवरेबल कंडिशन्स फॉर ग्रोथ ऑफ मस्किटोज, ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळे डासांच्या ग्रोथसाठी तिथे तुम्हाला फेवरेबल कंडिशन्स ह्या दिसून येतील. आता यामध्ये फक्त पाणीच साठतं का रे, माती जाईल उडून किंवा काही झाडं असतील त्याचा पालापाचोळा तिथे ॲक्युम्युलेट होईल, हा जो सगळा ऑर्गॅनिक मॅटर त्या पाण्याबरोबर कुजला जाईल तिथे, बिकॉज ऑफ दॅट काय होणार, दॅट ऑल मटेरियल विल ॲक्ट ॲज फूड फॉर ग्रोथ ऑफ दीज मस्किटोज. बरोबर, डासांच्या वाढीसाठी एक पोषक वातावरण झालं का तर बाहेरच्या टेम्परेचरचा त्याच्यावरती कमी इफेक्ट होईल. शिवाय त्याच्यामध्ये जो कचरा गोळा झाला आहे त्याच्या कुजण्याच्या प्रोसेसमधून जे काही मटेरियल फॉर्म होईल ते मस्किटोजच्या जे लार्व्हे आहेत त्यांच्यासाठी प्रॉपर असं फूड म्हणून ॲक्ट करेल आणि तिथे जास्त प्रमाणामध्ये डास हे वाढू शकतात. त्या आणि हे सगळ्या गोष्टी जर तुम्हाला अवॉइड करायच्या असतील तर टायर्स शुड बी केप्ट ड्राय, दे शुड बी केप्ट क्लीन, त्याचं प्रॉपरली डिस्पोजल हे तुम्ही केलं पाहिजे. असाच कचरा म्हणून तुम्ही जर टाकून दिलं त्याला तर त्याच्यामुळे हे सगळे हेल्थ हजार्ड्स हे तुम्हाला होऊ शकतात. मॉस्किटोजचं ब्रीडिंग तिथे होतं आणि त्या मॉस्किटोजमुळे तुम्हाला व्हरायटी ऑफ वेक्टरबॉर्न डिसीजेस हे होऊ शकतात. आलं लक्षात? सो हे दोन क्वेश्चन्स हे इम्पॉर्टंट आहेत. ॲक्टिव्हिटी बेस्ड आपण जे म्हणतो किंवा पर्सनल रिस्पॉन्ड टाईपचे जे क्वेश्चन्स म्हणतो त्याच्यामध्ये हे हमखास तुम्हाला विचारले जातात आणि इथं हमखास तुमचे मार्क जातात. अशा प्रकारचे प्रश्नांचे आन्सर्स लिहिणं खरं तर खूप इझी असतं बट तिथे काय लिहायचं हे तुम्हाला कळत नाही आणि त्यामुळे तुमचे मार्क्स इथे जातात. बघा, सो इथे मेन पॉईंट्स तिथं तुमच्या आन्सरचे काय असले पाहिजेत ते मी बोर्डवरती तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे. तुम्ही तुमच्या वर्ड्समध्ये हे पॉईंट्स इलॅबरेट करू शकता. ओके, आजच्या लेक्चरमध्ये आता आपण इथेच थांबूयात. नेक्स्ट लेक्चरमध्ये असेच काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपण डिस्कस करणार आहोत.